मित्रांनो, काही माणसं आयुष्यात अशी असतात जी फक्त घरात आली तरी आजूबाजूचं वातावरण बदलल्यासारखं वाटतं. माझे दाजी केशवराव, तेही असंच एक व्यक्तिमत्व. दाजी म्हणजे आमच्या घरातलं एक गोड कोडच. तोंडावर कायम मिश्किल हसू, पण डोळ्यात मात्र काहीतरी खोल. जसं काही त्यांनी आयुष्यात अशा गोष्टी पाहिल्या आहेत ज्या सामान्य माणसाच्या वाट्याला येत नाहीत. गावातले सगळे म्हणायचे, केशवराव जिथे जातात तिथं भूताखेतांचं सावट आपोआपच येतं. आणि खरंच दाजी आमच्यासोबत असले की काही ना काही विचित्र घडायचंच. हे मी लहानपणापासून अनुभवत आलो होतो. कधी रात्री अचानक अंगावर काटा येणं, कधी झोपेत कोणीतरी नाव घेऊन हाक मारल्यासारखं वाटणं, तर कधी उगाच शेजारच्या ओसाडवाड्याकडे पाहताना भीतीनं छाती दडपून जाणं. आणि या सगळ्यांचा एकच दुवा, तो म्हणजे केशवदाजी. पण या सगळ्यांच्या उलट दाजींची एक गोष्ट मात्र प्रचंड प्रसिद्ध होती, ती म्हणजे त्यांचं चिकन मटणाचं वेड. दाजी म्हणजे जणू चालतं फिरतं चिकन पार्टी मशीनच. लग्न असो, जत्रा असो की कुठलाही बहाणा, आज चिकन नाही का, हा त्यांचा हमखासचा प्रश्न. एकदा तर त्यांनी असं थेट जाहीर केलं होतं, माझ्या आयुष्यात दोनच गोष्टी बंद होणार नाहीत, त्या म्हणजे माझा श्वास आणि चिकन मटणाची पार्टी. अशाच एका दुपारी उन्हानं अंगाची लाहीलाही होत असताना दाजी अचानक आमच्या घरी आले. दरवाजा उघडताच त्यांनी थेट आत येत विचारलं, काय पाहुणं, काय चाललंय? दाजींचा आवाज ऐकताच आमच्या हृदयावर जणू दडपण आलं. कारण ते येताच आधी चिकन मटणाचं नाव काढायचे. आणि आमच्या घरी तर सर्व माळकरी, आम्ही पोरं खायचो, पण माझ्या आईबाबांना मात्र अजिबात चालायचं नाही. त्यामुळं कधी त्यांना चिकन मटण खावंसं वाटलं तर आम्हाला शेतातच करून खावं लागायचं. आणि खरं सांगायचं तर ते बनवून खाण्यापेक्षा भांडे घासायचा जास्त कंटाळा यायचा. त्यामुळं मी नेहमीच आटपिळी घ्यायचो. पण दाजी आले की मला मटण करावंच लागायचं आणि भांडेही घासावे लागायचे. म्हणून मला ते आले की काळजात धस्स व्हायचं. दाजींनी बसत बसतच विचारलं, काय मामी, काय बेत आहे मग आज? आईने हसतच उत्तर दिलं, काही नाही हो, साधंच जेवण आहे. ते ऐकताच दाजींचा चेहरा उतरला. क्षणभर सर्वत्र शांतता. आणि मग त्यांनी ठाम आवाजात सांगितलं, ते काही नाही बुवा, आज चिकन पार्टी करायचीच. जणू काही तो आदेशच होता. आई बाबा आधी हसले, पण दाजी मात्र हट्टावर आले. आज नाही केलं तर पुढचे 3 महिने मी येणारच नाही. आता दाजींचा हट्ट म्हणजे पर्वणीच. शेवटी ठरलं, आज शेतात चिकन पार्टी करायचीच. पण ही जागा मात्र साधी नव्हती. आमचं शेत म्हणजे गावापासून थोडं लांब. चारही बाजूने ऊस आणि ज्वारीचं पीक. आणि शेतात थोड्याच अंतरावर एक जुनाट आणि ओसाड विहीर. गावात लोक त्या विहिरीबद्दल काहीतरी कुजबुजायचे. कोणी म्हणायचं तिथं रात्री सावल्या फिरतात, तर कोणी म्हणायचं तिथे एखादी आत्मा अडकलेली आहे. पण आम्हाला मात्र त्या गोष्टीवर अजिबात विश्वास नव्हता. कारण मी आणि माझे बाबा अनेक वेळा जागलीवर एकटेच गेलो होतो, तरीही आम्हाला तिथे अजिबात काहीही अनुभव आला नव्हता. मी त्यांना भूताखेताची गोष्ट सांगून थोडा भीती घालण्याचा प्रयत्न केला, पण दाजींना मात्र या गोष्टींची सवय होती. ते मला म्हणायचे, अहो गणेशराव, भूतखेतं असती तर मी केव्हाच त्यांच्याशी मैत्री केली असती. आणि असं म्हणून ते हसायचे. शेवटी पार्टीला जायचं ठरलं. मी, माझा आतेभाऊ वैभव, माझा भाऊ कार्तिक आणि दाजी. दिवस आता मावळत होता. सूर्य लालसर होत शेतामागे लपायला लागलेला. पक्ष्यांचा किलबिलाट आता कमी होत चाललेला. पण हवेत मात्र एक विचित्र शांतता उतरू लागली होती. आम्ही सर्वजण सोबत सर्व साहित्य घेऊन चिकन पार्टीसाठी शेतात निघालो. पण तेव्हा मला काय माहित होतं की ही चिकन पार्टी आमच्या आयुष्यातली सर्वात भयान रात्र ठरणार होती. रात्र आता पूर्णपणे उतरली होती. आम्ही सगळं साहित्य घेऊन थोड्याच वेळात शेतात पोहोचलो. कढई, लाकूड, मिरच्या, कांदे, मसाले आणि ताजं चिकन. चंद्र ढगाळ लपला होता. फक्त आमच्या चुलीची ठिणगी
आणि लाकडांची लालसर ज्योत अंधाराला छेद देत होती. आजूबाजूला दूरपर्यंत फक्त शेत, वाऱ्यासोबत उसाच्या पानांचा सळसळणारा आवाज. जणू काही कोणीतरी दबक्या पावलांनी फिरतय अशी जाणीव देत होता. चूल पेटवली गेली. लाकडांचा खडखडाट, कढईत तेल पडल्यावर झालेला आवाज. चिकन आता शिजायला लागलं आणि मसाल्यांचा सुगंध संपूर्ण हवेत पसरला. थोड्या वेळासाठी सगळं काही अगदी नॉर्मल वाटत होतं. सगळं काही सामान्य, अगदी नेहमीसारखंच. चुलीच्या शेजारीच आम्ही सर्वजण बास टाकून बसलो होतो. दाजी नेहमीप्रमाणे गोष्टी सांगायला लागले. एकदा असंच मी रात्री प्रवास करत होतो. अशा त्यांच्या सुरुवातीलाच आम्ही सर्वजण हसायला लागलो. वैभव म्हणाला, अहो दाजी, आज भूतांची गोष्ट नको, आधी जेवून घेऊयात. दाजी हसले. अरे, भूत आपल्या आजूबाजूलाच असतात रे, फक्त ते सर्वांना दिसत नाहीत. आणि तेवढ्यातच वारं अचानक थांबलं. उसाची सळसळ एकदम बंद झाली. आणि तेवढ्यातच वारं अचानक थांबलं. उसाची सळसळ अचानक बंद झाली. आजूबाजूचं वातावरण इतकं शांत झालं की आमच्या श्वासांचा आवाज सुद्धा आता आम्हाला स्पष्टपणे ऐकू येत होता. कार्तिकने कुजबुजतच विचारलं, अरे, एवढी शांतता का? मी काही उत्तर देणार तेवढ्यातच चुलीची ज्योत एकदम लांबट वाकडी झाली. जणू काही कोणीतरी फुंकर मारली असावी. पण आमच्यापैकी कुणीच चुलीकडे फुंकर मारली नव्हती. दाजींचा चेहरा अचानक गंभीर झाला. ते उठून उभे राहिले आणि मग आजूबाजूला सर्वत्र नजर फिरवली. मी त्यांना विचारलं, काय हो दाजी, काय झालं? ती हळू आवाजात म्हणाली, अरे, इथं फक्त आपणच नाही, अजून कोणीतरी आहे. तेवढ्यातच शेताच्या दुसऱ्या टोकाकडून अचानकच पावलांचा आवाज आला. हळू, एकदम मंद पण स्पष्ट. पलीकडच्या धुऱ्यावरून कोणीतरी स्पष्टपणे चालत होतं. पायात जणू काही कोल्हापुरी चप्पल असावी, कारण करकर असा आवाज येत होता. आम्ही सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. गाव तसं जवळ होतं, पण तरी यावेळेला कोणी येण्याचं कारण नव्हतं. कारण आता पिकंही नव्हती, उन्हाळ्याचे दिवस होते आणि रात्रीचं सहसा कोणी शेतानी भटकत नसे. तेवढ्यातच दाजींनी मोठ्यानं हाक मारली, कोण आहे रे? पण समोरून मात्र काहीही उत्तर आलं नाही. फक्त पुन्हा तेच पावलं आणि अचानक चिकनच्या कढईतल्या उकळीचा आवाज थांबला. जणू वेळच थांबली असावी. माझ्या अंगावर शहारे आले. डोळे आपोआप विहिरीकडे गेले. तिथं अंधारात काहीतरी हालचाल झाली आणि विहिरीच्या बाजूलाच अंधारात काहीतरी हालचाल जाणवली. मी झटक्यातच पापण्या मिटल्या आणि डोळे चोळून पुन्हा पाहिलं. आणि तेव्हाच मला कळालं, आजची रात्र काही साधी नाही. आज नक्कीच काहीतरी विचित्र घडणार आहे. चिकन आता जवळजवळ तयार झालं होतं. कढईतून उसळणारी वाफ, मसाल्याचा दरवळ आणि भोकेनं कवळलेल्या पोटाचा आवाज, सगळं काही क्षणभर विसरायला लावणारं होतं. दाजींनी चमचा हातात घेतला. अरे, काही नाही, वाऱ्याचा आवाज असेल. चला, भाजी तयार झाली, आधी जेवण करून घेऊ. असं म्हणत त्यांनी ताटं वाढण्यासाठी कढईकडे हात नेला आणि तेवढ्यातच कढईतले तेल अचानक फसफसू लागलं. पण साधं फसफसणं नव्हतं ते. तेलाचा रंग बदलत गेला. पिवळसरातून हळूहळू आता तो गडद लाल होत गेला. अरे, हे काय? वैभव धचकूनच उभा राहिला आणि पाहता पाहता कढईतून रक्तासारखा लाल फेस उसळला. तो फेस चुलीच्या बाहेर सांडला आणि जिथं पडला ती माती लालसर व्हायला लागली. त्या क्षणी हवेतला वास बदलला. आधी जो स्वादिष्ट चिकनाचा दरवळत होता तो क्षणातच कुजलेल्या मांसाच्या दुर्गंधीत बदलला. माझं पोट ढवळून निघालं. दाजी, हे काहीतरी बरोबर नाही, मी थरथरतच म्हणालो. दाजी मात्र स्तब्ध उभे होते. त्यांच्याही चेहऱ्याचा रंग उडालेला. घामाच्या धारांनी कपाळ भिजलं होतं. ते हळू आवाजात पुटपुटले, अरे, इथे काहीतरी गडबड आहे. कार्तिकचा आवाज घशातच अडखळला. गडबड? काय गडबड? आणि तेवढ्यातच विहिरीकडून हसण्याचा आवाज आला.
खूपच हलका पण खूप खोल, जणू काही एखादी बाई हसते, पण त्या हसण्यात आनंद नव्हता. तो हसरा आवाज अगदी अंगात शिरणारा होता. आम्ही सर्वांनी एकाच वेळी विहिरीकडे पाहिलं. अंधार आता गडद होत चाललेला. चंद्र ढगाळ लपून बसला होता आणि त्या अंधारातून एक आकृती हळूहळू पुढे सरकू लागली. ती अजिबात चालत नव्हती. तिचे पाय जमिनीला टेकतच नव्हते. काळे लांबसडक केस चेहऱ्यावर उघडलेले, पांढऱ्या रंगाचं फाटलेलं वस्त्र आणि तिची मान पूर्णपणे उलटी वळालेली, डोळे लालसर, जणू काही रागाने पेटलेले. तिचं ते भयानक रूप पाहून आमच्या सर्वांच्या अंगावर सरसरून काटे आले. वैभव मोठ्याने ओरडला, अरे बापरे, हा काय प्रकार आहे? त्या आकृतीने हसतच तोंड उघडलं आणि तिचा आवाज थेट आमच्या काळजातच घुसला. मांस मांस हवाय मला, मांस द्या मला. तिनं हळूच हात पुढे केला. तो हात लांबतच गेला, असामान्यपणे लांब, आणि थेट कढईवर जाऊन थांबला. त्या क्षणी कढईतलं चिकन आपोआपच हालायला लागलं, जणू काही जिवंत झाल्यासारखं. मी थरथरतच मागे सरकलो. कार्तिक गुडघ्यावर बसून रडायला लागला. दाजींनी तर दोन्ही हात जोडले. त्यांचा आवाज थरथरत होता. माफ करा, आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही अज्ञान आहोत. ती आकृती अचानक दाजींकडे वळाली. तिचे डोळे थेट दाजींच्या डोळ्यात रोखले गेले. अचानक ती आकृती दाजींच्या अगदी समोर आली. आम्हाला काही कळायला मार्गच नव्हता. ती मोठ्यानं ओरडली, माझं रक्त इथेच सांडलं गेलं. त्या ओरडण्यानं आमच्या कानात कळा आल्या. हवेत कंपन झालं. चुलीची राख उडाली आणि त्या राखेत मानवी पायांचे ठसे उमटले. ती आकृती आता हसत होती, पण आता तिचं हसू मात्र विकृत झालेलं. तिनं बोट पुढे केलं. ते बोट थेट कार्तिककडे, आणि ती एका विक्षिप्त आवाजात म्हणाली, हा माझा आहे, हा मला हवा आहे. कार्तिक जोरात किंचाळला. मी आणि वैभव त्याला ओढून घेण्याचा प्रयत्न केला, पण आमचे हात मात्र थरथरत होते. तेवढ्यातच दाजी अचानक पुढे आले. नाही, ते मोठ्याने ओरडले. दाजींनी जवळचा लिंबू मिरचीचा दोरा काढला आणि काही मंत्र पुटपुटायला सुरुवात केली. त्या आत्म्याचा चेहरा बदलला. आता त्याच्या चेहऱ्यावर राग, वेदना आणि सूड सर्व काही एकत्र दिसत होतं. त्या आत्म्याने एक अखेरची किंकाळी मारली, एकदम जोराची. आमच्या तर कानठळ्याच बसल्या. आणि तेवढ्यात अचानक एक जोराचा वाऱ्याचा झोत आला. धूळ उडाली आणि अंधार दाटला. सर्वत्र धूळ उडाली. क्षणभर काहीही दिसेना आणि मग सर्व काही शांत झालं. कढई उलटलेली होती. चिकन कढईतून गायब झालेलं. विहीर पुन्हा काळ्या अंधारात गडप. दाजी घाबरून जमिनीवर बसले आणि मग एका हळू आवाजात म्हणाले, अरे, आज जर मी पुढे आलो नसतो तरी आत्मा तुमच्यापैकी एकाला घेऊन गेली असती. त्यांचे ते शब्द ऐकताच आमच्या तिघांच्याही अंगावर सरसरून काटा आला. आम्ही सर्व स्तब्ध उभे होतो. आम्हाला काहीही कळायला मार्ग नव्हता. त्यानंतर मात्र आम्ही थेट घरी आलो आणि पुन्हा कधीही शेतात जाऊन मटण किंवा चिकन करण्याचं धाडस केलं नाही. आजही गावकरी सांगतात की त्या विहिरीजवळ काहीतरी विचित्र आहे, पण ते मात्र चिकन मटणाशिवाय कोणालाही दिसत नाही. जर आपण वशात खाऊन तिकडे गेलो तरच आपल्याला ती आकृती दिसते, आणि जर कोणी मटण घेऊन गेलंच तर मग ती एखाद्याचा बळी घेते. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन अनुभवासह. धन्यवाद.